गोलमाल है भाई सब गोलमाल है, गोलमाल है भाई सब गोलमाल है, अरे गोलमाल है भाई सब गोलमाल है, गोलमाल है भाई सब गोलमाल है। आई तो सर में बहुत अभी मार पापी देखने आओ ये Good morning everybody. आणि सांगा तुला जर कोणाच्या बॉल जर कॉपी सापडली ते काय एकदम डायरेक्ट झिरो पॉइंटला सांगून राहा सर. सर ते भुगे नाव मानले सर तू काय म्हणणार तुझा नंबर दसरा दय वाजून बसतो. सर पेपर किती आला सर बरे बशील बऱ्या तू आणि तू रिपीटर आता जर पेज आहे बरं बच्चा पटेल तुमका शिवनीला करे हाय सर. हा बसत बसत stand up. Are you allowed to use phone in examination hall? Give it here. Right up. Stand up people. तुमच्या त्यामध्ये कॉपी चढ झाली ना तुमच्या पॉकेट चेक करता. What is in your mouth? Shut up! What is this? What is this? Sit down. There, you stand up. Mister, stand up. Stand up! Sir, your pockets. I don't have pockets, sir. Stand up! Other side, take up papers. Okay, sit. Very good boy.
Now you have only 10 minutes to answer the paper. Do it fast. I won't give you all extra time. Do fast. Hey, don't look behind. Don't look behind. Another paper. अरे wrong झाले. पेपर झालं का? पेपर पिन लो मेरे को. अरे दिशा आई ती ब्लॅक शीट पिनलेली दे. आणि मारा कॉफी